नमस्कार. मी हेमंत दाकाते आणखीन एका सक्सेस स्टोरीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण भेटणार आहोत डॉक्टर सचिन महाजन यांना. यांनी आपल्या वेल्दी होम वर्कशॉपच्या माध्यमातून दरवर्षी 90,000 पर्यंत होम लोन इंटरेस्टमध्ये बचत करायला सुरुवात केली आहे. तेही कोणतीही गुंतवणूक न करता, कोणताही ॲडिशनल EMI न भरता, कोणतेही इन्व्हेस्टमेंट न करता, फक्त आणि फक्त कॅश फ्लो मॅनेज करून आपणही लाखो रुपयांचा इंटरेस्टमध्ये बचत करू शकता. चला तर मग जाणून घेऊया डॉक्टर सचिन महाजन यांचा वेल्दी होम वर्कशॉप विषयीचा अनुभव. नमस्कार डॉक्टर सर. नमस्ते. असं आपण आमच्याशी कशा प्रकारे कनेक्ट झालात आणि आपल्याविषयी थोडक्यात माहिती आपल्या प्रेक्षकांना सांगा. माझी आणि सरांची सगळ्यांचा परिचय हा फेसबुकद्वारे झाला आणि मी डॉक्टर सचिन महाजन, हडपसर DP रोड इथे माझी प्रॅक्टिस आहे आणि गेले 10 ते 15 वर्ष झाले मी प्रॅक्टिस करतोय. आणि आमचा आणि सरांचा चांगला परिचय झालाय आणि सरांनी मला चांगले सल्ले दिलेले आहेत. बरं. वेल्दी होम वर्कशॉप विषयी तुमचा काय अनुभव आहे सर? वेल्दी होम वर्कशॉप बद्दल माझं असं म्हणणं आहे की सरांनी मला ज्या ज्या ट्रिक्स सुचवल्या त्या ट्रिक्स वापरात आणल्यामुळे मला चांगलाच फायदा झालेला आहे त्याचा. आणि ह्या फायदा म्हणजे असा आहे की याच्यासाठी मला कोणती इन्व्हेस्टमेंट करायची गरज पडली नाही, शिवाय रिस्क काहीच नाही. अच्छा. साधारण किती सर वर्षाला तुमचा होम लोनचा इंटरेस्ट सेव्ह होऊ शकतो? होम लोनचा इंटरेस्ट साधारणतः एक 80,000 ते 90,000 पर्यंत सेव्ह होऊ शकतो. चालेल. या वर्कशॉपमध्ये ज्या ट्रिक्स आणि प्रॅक्टिकल काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, ठीक आहे, याचा सर्वांना फायदा होऊ शकतो का सर? जरूर, नक्की फायदा होऊ शकतो. कारण ज्या पद्धतीनं तुम्ही जसं सांगितलंय मला की आता ह्या पद्धतीनं तुम्ही तुमचा पैशाचा वापर करा, तर त्याच्यामुळे मला नक्कीच फायदा झालेला आहे. चालेल. आणि त्याचा सगळ्यांना फायदा पण होईल. जर बाकीच्या लोकांनी पण त्याचा उपयोग करून घेतला तर काहीच हरकत नाही. चालेल. या वर्कशॉप अटेंड करण्यासाठी तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कल, नातेवाईक किंवा आमच्या प्रेक्षकांना सजेस्ट करताल का? नक्कीच, नक्कीच करेन. कारण जसा माझा फायदा झालेला आहे तसा माझ्या मित्रांचा किंवा माझ्या कलीग्स लोकांचाही फायदा व्हावा असं मला नेहमी वाटेल. चालेल. त्याचबरोबर सर आपण एक फायनान्शियल प्लॅनिंगही केलं होतं, बरोबर? तर फायनान्शियल प्लॅनिंग विषयी तुमचं काय मत आहे? फायनान्शियल प्लॅनिंग हे चांगल्या पद्धतीनं आपल्या डे टू डे प्रॅक्टिसमध्ये सुद्धा आपण बऱ्यापैकी आपली सेव्हिंग करू शकतो, हे मी सांगू शकतो. चालेल सर. खूप खूप धन्यवाद. आपण वेळ दिलात आमच्या प्रेक्षकांना. धन्यवाद.